महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील चौक गावानजीकच्या इरसाळवाडी येथील गावावर अचानक दरड कोसळली असल्याची घटना घडली असून प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झाले। घटनास्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली। खालापूर जवळील जिल्हा रायगड दुर्गम इरसाळवाडीच्या पायथ्याशी असणाऱ्या इरसाळवाडी या छोट्याशा वस्तीवर बुधवारी रात्री 10:30 ते 11 सुमारास दरड कोसळली। या वाडीतील 48 पैकी 40 घरांवर ही दरड कोसळली। त्यात गाव झोपेत असलेल्या 200 अधिक लोक ढिगाऱ्याखाली गाडले गेले। NDRF चार टीमने युद्ध पातळीवर प्रयत्न करून ढिगाऱ्याखाली अडकलेल्या काही जणांचे प्राण वाचवले, मात्र या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झाला। गुरुवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू असलेल्या बचाव कार्यानंतर अंधार पडल्याने थांबवावं लागलं। शुक्रवारी सकाळी 6 वाजल्यापासून ते पुन्हा सुरू होईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली। घटनेची माहिती कळताच रात्री 3 वाजता मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, दादा भुसे यांनी घटनास्थळी धाव घेतली। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आदित्य ठाकरे, नाना पटोले घटनास्थळी जाऊन पाहणी केली। मृतांच्या वारसांना 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रामेश्वर निलेवाड, नांदेड।